Students, welcome to English lecture. Today we will discuss the further part of the call of the soil. We have discussed so far that how the writer turned to farming and how he was pleased or how he was very happy to see the first crop in his land. Now let us discuss the further part. The next thing Moru Dada wanted to do was spray some pesticide on the plants. As we have seen that Moru Dada was a broker and he gave this land to the writer. And he also suggested to take the crop, first crop of moong. So Moru Dada was like an advisor. So the next advice he gave that was to spray some pesticide on the plants. Pesticide means kitaknashak. He claimed that it would give a higher yield. Yield means crop. Jar kitaknashakancha vapar kela tar jastit jast peak yeil, higher yield yeil, mhanje higher crop yeil, ase Moru Dada ne suggest kela. This was something we did not want to do. But the writer was against pesticides or chemicals. So he did not want to use pesticides. We were clear that we would not use any chemicals and tried to explain it to him. So he tried to explain to Moru Dada that what are the adverse effect or bad effects of chemicals on the crop. He reacted as if we had suggested harakiri. Harakiri means ek prakarchi ladhai. So he said, or bowing down, manje sharan jaane. So he said, reacted as if we had suggested harakiri. Manje janu kai, apan sharan gelya sarkha ahot, kiwa ladhai ardhavat apan sodun dileli aahe, asha prakare apan vagto ahot, ase tyacha reaction hoti. It took a lot of convincing to ensure that Moru Dada and his friends did not use any chemicals on the farm. So it took a long time to advise or to suggest Moru Dada that and his friends that what are the adverse effect or bad effects of chemicals on the farm. They refused to understand how crops could grow without sprays. विदाउट स्प्रेज म्हणजे कीटकनाशकाचा फवारा ज्याला म्हणतो तो न मारता सुद्धा रोपं आपापली वाढत जातात पीक आपोआप वाढू शकतं ह्याच्यावर सुद्धा त्यांचा विश्वास बसला नाही किंवा हे समजून घेण्यास त्यांनी नकार दिला. रेफ्यूज म्हणजे नाकारणे. म्हणजे थोडक्यात आपण इथे बघूया की मोरू दादाने केमिकल्स वापरण्यासंबंधी किंवा पेस्टिसाइड्स म्हणजे एक प्रकारचं केमिकलच आहे कीटकनाशकांचा फवारा वापरा असा सल्ला दिला की जेणेकरून जास्तीत जास्त पीक येईल. हे मात्र रायटरला मान्य नव्हतं, लेखकाला मान्य नव्हतं आणि त्यामुळे त्यांनी त्या मोरू दादाला आणि त्याच्या मित्रांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला की कीटकनाशकांचा किंवा कोणत्याही केमिकलचा वापर न करतासुद्धा रोपं वाढू शकतात, पीक वाढू शकतं, पण याच्यावर त्यांचा विश्वास नव्हता. सो ऑर्गॅनिक फार्मिंग It says, do not use spray, no chemicals or fertilizers. Contrary to what everyone had told us, nature did her job and she needed no bribes to get the work done. Soon, it was harvest time and we managed a respectable 300 kilograms. Contrary to what, म्हणजे या उलट लोकांनी असं सांगितलं की कोणत्याही प्रकारचं ब्राईब्स म्हणजे लाच देणं हे नेचरला काही गरजेचं नाही आहे, उलट नेचर आपलं काम करेल. आणि जेव्हा पीक घेण्याची वेळ आली, हार्वेस्ट टाईम आला, दॅन वी वाय मॅनेज टू रिस्पेक्टेबल 300 किलोग्रॅम्स. 10 किलो मूग पेरले होते आणि त्याचे 300 किलो मूग त्यांना शेतातून मिळाले. अँड ऑफुल लॉट, ऑफुल म्हणजे थोडक्यात भरपूर किंवा धडकी भरेल आपल्या मनात
असा हा इतका प्रचंड जो मुगाचा पीक मिळालं, लॉट ऑफ मूंग अँड विथ इट अ लॉट ऑफ कॉन्फिडन्स, पण त्याचबरोबर आत्मविश्वाससुद्धा वाढला, कारण कोणत्याही केमिकल्सचा वापर न करता हे पीक मिळालं होतं. नाव आय वॉज सर्टन द लँड वॉज फर्टाईल. फर्टाईल म्हणजे सुपीक. सो द लँड द सॉईल वॉज फर्टाईल अँड दॅट इट वॉज पॉसिबल टू ग्रो क्रॉप्स विदाऊट केमिकल्स. सो द रायटर गॉट द कॉन्फिडन्स दॅट द लँड वॉज फर्टाईल अँड ही कुड नाव गेट द क्रॉप्स विदाऊट युझिंग केमिकल्स. सो इट वॉज अ मेजर मॉरल बुस्टर. मोरल बुस्टर म्हणजे एक नैतिक पाठिंबा किंवा एक नैतिक सपोर्ट त्याला मिळालेला आहे की आपण केमिकल्स विरहित शेती करू शकतो. सो ऑर्गॅनिक फार्मिंग इज 100% नॅचरल. द सेंट ऑफ राईस. द फर्स्ट इयर आय वॉज लेट फॉर द राईस सोईंग सीझन अँड हॅड टू रिझॉर्ट टू ग्रोईंग द GR4 व्हरायटी दॅट वॉज शॉर्ट टर्म अँड रिकमेंडेड बाय द ॲग्रिकल्चरल ऑफिसर्स ॲट कोसबाड. सो द फर्स्ट इयर ही वॉज लेट फॉर द राईस सोईंग सीझन. भात लावणीचा काळ संपलेला होता जेव्हा त्याला त्याच्या हातात ती भूमी आली किंवा ती जमीन आली, आणि त्यामुळे त्याला GR4 नावाची जी राईसची व्हरायटी आहे जी इथं तुम्हाला दिसती आहे, GR4 नावाची राईसची व्हरायटी, इमेज यू कॅन सी द इमेज ऑफ GR4 अँड दॅट वॉज शॉर्ट टर्म, थोड्या दिवसात येणारं पीक, अँड रिकमेंडेड बाय द ॲग्रिकल्चरल ऑफिसर्स ॲट कोसबाड. कोसबाडच्या त्या ॲग्रिकल्चर ऑफिसरनी त्याला रिकमेंड केलं, शिफारस केली की तुम्ही GR4 लावा, थोड्या दिवसात तुम्हाला राईस मिळेल. द नेक्स्ट इयर वी डिसायडेड दॅट वी वूड स्टार्ट अर्ली अँड ट्राय टू फाईंड सम गुड ट्रॅडिशनल व्हरायटी ऑफ राईस टू ग्रो. दुसऱ्या वर्षी मात्र जी ट्रॅडिशनल पारंपरिक असेल किंवा त्याच जमिनीत उगवणारी जी फार पूर्वीपासूनची जात असेल ती लावण्याचा त्यांनी डिसिजन घेतला. वी हॅड रेड अबाउट ट्रॅडिशनल व्हरायटीज ऑफ राईस अँड न्यू दॅट दे डीड नॉट रिक्वायर व्हेरी हाय इनपुट्स ऑफ फर्टिलायझर्स. अशा जातींना जे हायब्रिड नाही आहेत किंवा जे संकरित नाही आहेत, असे जे वाण आहे जे पारंपरिक आहे, अशा पारंपरिक वाणांना फर्टिलायझर्सची गरज नसते, कीटकनाशकांची किंवा खतांची गरज नसते हे ते ऐकून होते. दीज व्हरायटीज वेअर ऑल्सो क्वाईट स्ट्रॉंग अँड रेझिस्टेड पेस्ट. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या ओरिजिनल ट्रॅडिशनल व्हरायटीज असतात त्या या जमिनीमधल्याच असतात, त्यामुळे त्याच्यावर कीटकनाशकांचा काही कीटकांचा काही वापर होऊ शकत नाही किंवा कीटकांचा काही परिणाम होऊ शकत नाही. पेस्ट म्हणजे कीटक. सो दीज व्हरायटीज वेअर ऑल्सो क्वाईट स्ट्रॉंग, दे आर व्हेरी स्ट्रॉंग, सशक्त आहेत अँड रेझिस्टेड. टू रेझिस्ट म्हणजे प्रतिकार करणं, पेस्ट म्हणजे कीटकांचा त्या योग्य पद्धतीने प्रतिकार करू शकतात. वी वेअर शुअर that it was this type of rice that would grow well in our farm where we did not use any chemicals at all. ज्या भूमीमध्ये केमिकल्स वापरलेलेच नाहीत अशा भूमीमध्ये अशा प्रकारच्या ज्या पारंपरिक भाताच्या ज्या पद्धती आहेत किंवा भाताची जी व्हरायटी आहे ती व्हरायटी ते जास्तीत जास्त उगवू शकेल असा त्यांना विश्वास होता. Our previous year's experience and low yield had taught us a lesson and we were sure we would not plant hybrids this year. And their experience, previous year's experience, told them that they had got low yield because of chemicals. And a lesson and we were sure we would not plant hybrids this year. Ata sankarit jati, hybrid jati, lavaichis nahi, asa decision tani ghetla karan pathi magcha varshi tana khup kami peak milalo hota. Now, this suggests that when you use traditional variety of crop, then it is very strong to resist all kinds of pest or all kinds of weather conditions also. But if you use hybrid, then they cannot resist. They are for short term. And that's why sometimes you need chemicals or you need crops, pest, and that can affect the quality of the soil.
जमिनीचा एक गुणधर्म असतो, स्वतःचा एक पोत असतो, आणि त्यामध्ये ज्या नेहमी पारंपरिक पद्धतीने ज्या राईस किंवा कुठल्याही क्रॉपच्या ज्या व्हरायटी येतात त्या आपोआपच स्ट्रॉंग असतात, हायब्रिडच्या ज्या व्हरायटी असतात त्या स्ट्रॉंग नसतात, आणि त्यामुळे केमिकल्स किंवा पेस्ट फर्टिलायझर्स खतांचा वापर करणं हे गरजेचं नसतं. आणि जे जितका जास्त केमिकल्सचा वापर करू, फर्टिलायझर्सचा वापर करू, तितका जमिनीचा पोत किंवा ज्याला आपण क्वालिटी म्हणतो ती कमी कमी होत जाते. सो डू नॉट स्प्रे नो केमिकल्स ऑर फर्टिलायझर्स. इन एप्रिल 2005 वी स्टार्टेड टू लुक फॉर अ गुड व्हरायटी ऑफ ट्रॅडिशनल राईस. सो ही स्टार्टेड टू सर्च दॅट विच व्हरायटी इज यूजफुल हियर इन कोसबाड. It was one of our neighbors in the village, a businessman from Mumbai who owned land, who suggested that we plant a local scented variety of rice. So his suggestion was that they should use local scented variety of rice. ज्याचं सुवास येतो अशी तांदळाची जात की जी लोकल आहे, स्थानिक आहे, त्या सबंध जागेमध्ये ती पूर्वीपासून येते अशी लावण्याचा प्रयत्न करा, असा सल्ला त्या लँड ओनरने दिला. Most of the farmers in and around the village of Pet had switched over to hybrids. पण ही जात सापडणार कशी, ही व्हरायटी सापडणार कशी, कारण त्या गावामधले, पेठ या गावामधले सगळे जे विलेजर्स आहेत ते स्विच्ड ओव्हर टू हायब्रिड्स, म्हणजे हायब्रिड संकरित जाती वापरण्याकडे त्यांचा कल होता. द यंगर जनरेशन ऑफ फार्मर्स थॉट आय वॉज क्रेझी, आय वॉज मॅड टू आस्क फॉर द देसी व्हरायटी. जे तरुण मंडळी होती त्यांना तर माझा देसी व्हरायटीचा जो आग्रह होता तो मॅडनेस वाटला. ॲज दे कॉल्ड इट, माय रेग्युलर व्हिजिट्स टू द विलेजेस अराउंड सर्चिंग फॉर अ गुड ट्रॅडिशनल व्हरायटी ऑल्सो डीड नॉट इल्ड एनी रिझल्ट्स. सगळीकडे त्यांनी फेरफटका मारला, सगळीकडे चौकशा केल्या की पूर्वीची कोणती तरी एक ट्रॅडिशनल पारंपरिक अशी सुवासिक भाताची जात मिळेल का, किंवा त्याचं नाव तरी काय नेमकं, हे सर्च करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. अँड वी वेअर ऑलमोस्ट गिविंग अप होप, पण अजिबात प्रयत्नांना यश मिळालं नाही आणि आता त्याची आशा सोडून देण्याचे विचारात ते होते. सो वी वेअर ऑलमोस्ट गिविंग अप द होप. आय डिसायडेड टू गिव इट वन लास्ट ट्राय अँड स्पोक टू बबन्स फादर and some other elders. So Baban's father, he was a gentleman and experienced person in the village, and he decided to give it one last try and spoke to Baban's father and some other elders. Mag khup ja june lok ahet, jankar lok ahet, tana vicharanyacha prayatna tene kela. After many meaningful conversations they mentioned the name of Kasbai. खूप चर्चा केल्यानंतर, आफ्टर सो लाँग डिस्कशन विथ ऑल द विलेजर्स, एल्डर विलेजर्स, देर वॉज द नेम दॅट केम अप अँड दॅट वॉज कासबाई. कासबाई हे त्या सेंटेड व्हरायटी, लोकल व्हरायटीचं नाव होतं कासबाई. कोसबाड आहे आणि त्याच्यावरून कासबाई असं नाव ते पूर्वीपासून वापरत असतील आणि त्याच्यावरून ही सेंटेड व्हरायटी, तिथली देशी व्हरायटी त्यांना पाहायला मिळाली. You can see here what type of rice it is, Kasbai, in the image. So in this way, the writer was trying to plant the crop which was traditional in organic way. या संबंध डिस्कशनवरून आपल्याला लक्षात येतं की त्याचा एक प्रयत्न असा होता की लोकल व्हरायटी जी आहे, जी याच देशातली, याच मातीतली आहे आणि खूप दिवसापासून वापरली जाती आहे, तीच लोकल व्हरायटी आपण आपल्या शेतामध्ये लावूया आणि तीसुद्धा ऑर्गॅनिक पद्धतीने लावूया, विदाऊट केमिकल्स ऑर विदाऊट एनी फर्टिलायझर, हा त्याचा प्रयत्न होता. आणि त्या प्रयत्नाच्या दिशेने त्याने वाटचाल सुरू ठेवली होती. अँड इन दॅट जर्नी ही गॉट द नेम कासबाई. नाव इन द नेक्स्ट पार्ट ऑफ द लेसन वी विल come to know more about Kasbai and its variety. So till then, thank you very much.